माझ्या कल्पना एज्युकेटर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शिकणार आहोत इयत्ता 9वी इंग्लिश 2.2 हेलन केलर अँड ॲनी सुलिव्हन. नॉलेज इज लव अँड लाईट अँड व्हिजन. मग ज्ञान हे काय? प्रेम, प्रकाश आणि दृष्टी, असं हेलन केलर यांचं म्हणणं आहे. Helen Keller became ill at the age of 2 and was left blind and deaf. हेलन केलर ह्या आजारी पडल्या ॲट द एज ऑफ 2, वयाच्या 2ऱ्या वर्षी, अँड वॉज लेफ्ट ब्लाइंड अँड डेफ, आणि त्या कशा झाल्या? अंध झाल्या आणि बहिऱ्या झाल्या. फॉर द नेक्स्ट 5 years शी ग्रीव अप इन अ वर्ल्ड ऑफ डार्कनेस अँड एम्प्टीनेस. आणि 5 वर्ष त्यांनी कसे काढले? अगदी अंधारात काढले. अँड एम्प्टीनेस, आणि एकाकी काढले. शी वॉज अफ्रेड, अलोन अँड विदाऊट एनी अँकर, आणि त्या कशा? एकट्या घाबरत होत्या. दिस इज द स्टोरी ऑफ मीटिंग द टीचर हू वूड चेंज हर लाईफ. ही अशा शिक्षकांची एक गोष्ट आहे की ज्यांनी त्यांचं जीवन बदललं. द मोस्ट इम्पॉर्टंट डे आय रिमेंबर इन ऑल माय लाईफ इज वन ऑन विच माय टीचर. आणि खूप महत्त्वाचा दिवस म्हणजे त्यांच्या जीवनातला त्यांना आठवतो तो म्हणजेच त्यांचे शिक्षक ॲनी मॅन्सफिल्ड सुलिव्हन केम टू मी. आणि ॲनी मॅन्सफिल्ड सुलिव्हन त्या त्यांच्याकडे आल्या. आय एम फिल्ड विथ वंडर व्हेन आय कन्सिडर द इमेजरेबल कॉन्ट्रास्ट बिटवीन द टू लाईव्स विच इट कनेक्ट्स. आणि मी खूप आश्चर्याने भरून गेले मी जेव्हा विचार केला त्या दोन व्यक्तीच्या जीवनांचा. तेव्हा इट वॉज द 3rd of March 1887, 3 months बिफोर आय वॉज 7 years old. आणि 3 मार्च 1887ची ही गोष्ट. 3 महिने आधी जेव्हा मी 7 वर्षाची होते. ऑन द आफ्टरनून ऑफ दॅट इव्हेंटफुल डे. आणि त्या दिवशी दुपारी आय स्टूड ऑन द पोर्च. मी पोर्चमध्ये उभे होते. डम अँड एक्सपेक्टंट. मी कशी उभे होते? अगदी बहिरी होऊन आणि काहीतरी अपेक्षा करून. आय गेस वेगली फ्रॉम माय मदर्स साईन अँड फ्रॉम द हरिंग टू अँड फ्रो इन द हाऊस दॅट समथिंग अनयुज्युअल वॉज अबाउट टू हॅपन. आणि मी काहीतरी मला चिन्ह दिसलं. फ्रॉम माय मदर्स साईन अँड फ्रॉम हरिंग टू अँड फ्रो इन द हाऊस. मला माझ्या घराची काळजी वाटू लागली. अनयुज्युअल अबाउट टू हॅपन, काहीतरी वेगळं असं घडणार आहे असं समजून. सो आय वेंट टू द डोअर अँड वेटेड ऑन द स्टेप. म्हणून मी दरवाज्यावर गेले आणि तिथं वाट पाहत होते. द आफ्टरनून सन पेनिट्रेटेड द मास ऑफ. आणि ती जी दुपार होती, द मास ऑफ हनी सकल दॅट कव्हर्ड द पोर्च. आणि जिथं मधमाशांचं पोळं होतं त्या ठिकाणी. अँड फेल ऑन माय अपटर्न फेस. आणि माझा चेहरा आता बदलला. माय फिंगर्स लिंगर ऑलमोस्ट अनकॉन्शियसली ऑन द फॅमिलियर लिव्ज अँड ब्लॉझम विच हॅड जस्ट कम फॉर टू ग्रीट द स्वीट साऊदर्न स्प्रिंग. आणि माझे जे बोटं होते ते अनपेक्षितपणे त्या पानांशी कसे होते? परिचित होते. अँड ब्लॉझम्स विच हॅड जस्ट कम फॉर टू ग्रीट द स्वीट साऊदर्न स्प्रिंग, जे ते वसंत ऋतूचं जणू काय स्वागत करत होते. आय डिड नॉट नो व्हॉट द फ्युचर हेल्ड ऑफ मार्वल. आणि मला माहीत नव्हतं की जो फ्युचर आहे त्याची कशी गती आहे. ऑर सरप्राईज फॉर मी. आणि माझ्यासाठी ते आश्चर्य होतं. अँगर अँड बिटरनेस हॅड प्रेड अपॉन मी. मग तो संताप आणि कडूपणा हे जणू काही माझ्यासाठी सारखेच होते. फॉर वीक्स अँड अ डीप लंगूर हॅड सक्सिडेड दिस पॅशनेट स्ट्रगल. आणि मग 2 आठवड्यापासून हे चालू होतं. हॅड सक्सिडेड हिज पॅशनेट स्ट्रगल. आणि मग जी माझी शीलता होती त्याचा जो त्याच्यामध्ये पार्ट होता, माझी जी क्रियाशीलता होती ती तशीच होती. आणि आता तो जो लढा होता तो संपलेला होता. हॅव यू एव्हर बीन ॲट सी इन अ डेन्स फॉग. आणि तुम्ही कधी अशा समुद्रामध्ये असं धुकं पाहिलं का? व्हेन इट सीम ॲज इफ अ टँजिबल व्हाईट डार्कनेस शट यू इन. आणि जेव्हा तसं जाणवतं तेव्हा ते बंद होतं. अँड द ग्रेट शिप. आणि जे
जेव्हा असं मोठं एखादं वादळ येतं, टेन्स अँड अँक्शस, तेव्हा आपल्याला काळजी असते, चिंता असते. ग्रोप हर वे टुवर्ड द शोअर विथ प्लुमेट अँड सराउंडिंग. आणि जेव्हा अशा ज्या प्लुमेड अँड साऊंडिंग मीन्स लाईन अ लाईन विथ प्लम यूज टू मेजर द डेप्थ ऑफ वॉटर. मग आपण तिथं जणू काही त्याची खोली मोजत असतो. अँड यू वेटेड विथ बीटिंग हार्ट फॉर समथिंग टू हॅपन. आणि तेव्हा आपल्याला वाटत असतं की आता काहीतरी घडणार. आय वॉज लाईक दॅट शिप बिफोर माय एज्युकेशन बिगॅन. आणि मला असं वाटतं की जे माझं जहाज आहे ते आता आय लाईक दॅट शिप बिफोर माय एज्युकेशन बिगॅन ओनली आय वॉज विदाऊट कंपास ऑर साऊंडिंग लाईन. मग आता मला दिशादर्शक असं काही नाही असं मला वाटत होतं. अँड हॅड नो वे ऑफ नोईंग हाऊ नियर द हार्बर वॉज. आणि आता मला हे कळत नव्हतं की माझ्यासाठी ते बंदर किती दूर आहे. लाईट, गिव मी लाईट वॉज द वर्डलेस क्राय ऑफ माय सोल. आणि प्रकाश, मला प्रकाश द्या, असा माझं ते मन सांगत होतं, रडत होतं. म्हणजे शब्दरहित माझं रडणं होतं. अँड द लाईट ऑफ लव्ह शोन ऑन मी इन दॅट व्हेरी अवर. आणि त्याच क्षणी मला तो प्रेमाचा वर्षाव झाला, प्रकाश दिसला. आय फेल्ट अप्रोचिंग फुटस्टेप. आणि मी त्या फुटस्टेपकडे येत होते. आय स्ट्रेच आउट माय हँड्स ॲज आय सपोज इट माय मदर. आणि मला असं वाटत होतं, आय स्ट्रेच आउट माय हँड ॲज आय सपोज इट वॉज माय मदर. मला असं वाटत होतं ती माझी आई आहे. समवन टूक इट अँड आय वॉज कॉट अप. कोणीतरी ते मला पकडलं आणि हेल्ड क्लोज इन द आर्म्स ऑफ हर हू हॅड कम टू रिव्हील ऑल थिंग्स टू मी अँड मोर दॅन ऑल थिंग्स एल्स टू लव मी. आणि त्यांनी मला त्यांच्या बाहूत पकडलं, ज्या मला सगळं काही समजवायला आल्या होत्या. अँड मोर दॅन ऑल थिंग्स, आणि सर्व गोष्टी, टू लव मी, आणि त्या जणू काही माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करणार होत्या. द मॉर्निंग आफ्टर माय टीचर केम. आणि त्या दिवशी सकाळनंतर माझ्या शिक्षिका आल्या. शी लेड मी इन टू हर रूम अँड गेव मी अ डॉल. त्यांनी मला खोलीत नेलं, मला एक बाहुली दिली. द लिटल ब्लाइंड चिल्ड्रन ॲट पर्किन्स इन्स्टिट्यूशन हॅड सेंट इट अँड लॉरा ब्राइडमन हॅड ड्रेस इट. मग एका लहान जी आंधळी मुलगी होती तिने ती दिलेली होती पर्किन्स इन्स्टिट्यूशनमधल्या, आणि लॉरा ब्राइडमन यांनी तिला ड्रेस केलेला होता. बट आय डिड नॉट नो धिस अंटिल आफ्टरवर्ड्स. पण मी ते समजू शकत नव्हती. व्हेन आय प्लेड विथ अ लिटल व्हाईल. जेव्हा मी ते थोडं काही त्याच्यासोबत खेळत होती. मिस सुलिवन स्लोली स्पेल इन टू माय हँड द वर्ड डॉल. आणि मग त्यांनी शब्द उच्चारला, DOLL. आय वॉज ॲट वन्स इंटरेस्टेड इन धिस फिगर. आणि मी त्या हातांना, त्या बोटांची मी इंटरेस्टेड होते. फिंगर प्ले अँड ट्राय टू इमिटेट इट. आणि मी त्याचा काय करत होती, अनुकरण करत होती. व्हेन आय फायनली सक्सिडेड इन मेकिंग द लेटर्स. आणि जेव्हा मी शब्द नीट बोलू शकत होते करेक्टली, आय वॉज फ्लश विथ चाइल्डिश प्लेजर अँड प्राईड. आणि मी तो आनंद आणि गर्व याच्याने भरून गेले. रनिंग डाऊन स्टेअर्स टू माय मदर आय हेल्ड अप माय. आणि जेव्हा मी तिकडे जात होते, रनिंग डाऊन स्टेअर टू माय मदर आय हेल्ड अप माय हँड अँड मेड द लेटर फॉर डॉल. आणि मग मी दुसरी माझी जी बाहुली होती त्याच्यासाठी हात देत होती. मेड द लेटर फॉर डॉल. आय डिड नॉट नो दॅट आय वॉज स्पेलिंग अ वर्ड ऑर इव्हन दॅट वर्ड्स एक्झिस्टेड. आणि मला हे माहिती नव्हतं की मी ते शब्द बोलत होती ते होते किंवा नाही अस्तित्वात. आय वॉज सिम्पली मेकिंग माय फिंगर गो इन मंकी लाईक इमिटेशन. आणि मी एखाद्या माकडासारखं अनुकरण करत होते. इन द डेज दॅट फॉलोड आय लर्न टू स्पेल इन हिज अनकॉम्प्रिहेंडिंग वे. आणि त्या दिवसात मी ते शिकले, टू स्पेल इन हिज अनकॉम्प्रिहेंडिंग वे ग्रेट मेनी वर्ड्स. आणि मग मी ते अनेक शब्द उच्चारायला शिकले. अमंग देम पिन, हॅट, कप अँड अ फ्यू व्हर्ब्स. त्याच्यामध्ये पिन, हॅट, कप आणि असे काही क्रियापद होते. व्हर्ब लाईक सिट,
स्टँड अँड वॉक. मग सीट, स्टँड, वॉक हे शब्द त्याच्यात होते. बट माय टीचर हॅड बीन विथ मी सेव्हरल वीक्स बिफोर. पण माझे जे शिक्षक होते ते अनेक आठवड्याआधी तिथे होते. आय अंडरस्टूड दॅट एव्हरीथिंग हॅज अ नेम. आणि मला माहिती होतं, मला हे लक्षात आलं की सर्व गोष्टींना नाव असतं. वन डे व्हाईल आय वॉज प्लेईंग विथ माय न्यू डॉल. एके दिवशी जेव्हा मी माझ्या नवीन डॉलसोबत खेळत होते, मिस सुलिव्हन पुट माय बिग रॅग डॉल इन टू माय लॅप अल्सो. त्यांनी एक मोठी जी डॉल होती ती माझ्या मांडीत टाकली. स्पेल्ड DOLL अँड ट्राईड टू मेक मी अंडरस्टँड दॅट DOLL applied to both earlier in the day. We had a tussle over the words. आणि आपण आत्ताच वापरलेला तो शब्द आहे MUG and WATER. मग वॉटर. मिस सुलिव्हन हॅड ट्राईड टू इम्प्रेस इट अपॉन मी. आणि मिस सुलिव्हन यांनी त्यांच्यावर प्रभाव टाकला अपॉन मी दॅट मग इज मग अँड वॉटर इज वॉटर. मग मग असतो आणि वॉटर वॉटर असतो. बट आय परसिस्टेड इन कन्फर्डिंग द टू. पण मी दोघांचाही विचार केला. इन डिस्पेअर शी हॅड ड्रॉप द सब्जेक्ट फॉर द टाईम. आणि निराशेने त्यांनी शी हॅड ड्रॉप द सब्जेक्ट फॉर टाईम आणि त्यांनी तो विषय बदलला. ओनली टू रिन्यू इट ॲट द फर्स्ट ऑपॉर्च्युनिटी. आणि पहिल्यांदाच त्याला रिन्यू करायचं. आय बिकेम इम्पेशंट ॲट हर रिपीटेड अटेम्प्ट्स. आणि मी त्यांचा जो आय बिकेम इम्पेशंट ॲट हर रिपीटेड अटेम्प्ट्स, मी त्यांच्या ज्या प्रयत्नामध्ये अधीर झाले होते. अँड सीझिंग द न्यू डॉल. आणि मी ती डॉल पकडत होते. आय डॅश इट अपॉन द फ्लोअर अँड आय वॉज किनली डिलायटेड. मी त्या आय डॅश इट अपॉन द फ्लोअर, मी त्यांना आपल्या जमिनीवर आपटत असे. आय वॉज किनली डिलायटेड व्हेन आय फेल्ट द फ्रॅगमेंट्स ऑफ ब्रोकन डॉल ॲट माय फीट. जेव्हा मी आनंदी झाले होते जेव्हा मी किनली डिलायटेड व्हेन आय फेल्ट द फ्रॅगमेंट ऑफ ब्रोकन डॉल ॲट माय फीट. मला जेव्हा ती माझी तुटलेली डॉल माझ्या पायाजवळ दिसली होती तेव्हा, मला जाणवली होती तेव्हा. माय पॅशनेट आउटबर्स्ट. दुःख किंवा पश्चाताप हे मला समजले नव्हते. आय हॅड नॉट लव्ह द डॉल. मी त्या डॉलवर प्रेम करत नव्हते. इन द स्टील डार्क वर्ल्ड इन विच आय लिव्ह देअर वॉज नो स्ट्रॉंग सेंटिमेंट ऑर टेंडरनेस. त्या काळोख्या अशा अंधाऱ्या जगामध्ये मी नो स्ट्रॉंग सेंटिमेंट ऑर टेंडरनेस, मी इतकी संवेदनशील नव्हते. आय फेल्ट माय टीचर स्वीप द फ्रॅगमेंट टू वन साईड ऑफ द हार्ट. मला असं वाटलं की माझे जे शिक्षक आहेत त्यांनी जणू काही मला एका बाजूला ठेवलेलं आहे. अँड आय हॅड अ सेन्स ऑफ सॅटिस्फॅक्शन दॅट द कॉज ऑफ माय डिस्कम्फर्ट वॉज रिम्यूव्ह. आणि मला जेव्हा समाधान वाटले जेव्हा माझं जे डिस्कम्फर्ट आहे तो रिमूव्ह झाला. म्हणजे माझं जे इतर ज्या निगेटिव्ह थिंक होत्या त्या दूर झाल्या. शी ब्रॉट मी माय हॅट. त्यांनी मला माझी टोपी दिली. अँड आय न्यू आय वॉज गोईंग आऊट इन टू द वॉर्म सनशाईन. आणि तेव्हा मला कळलं की मी आता ह्या नव्या प्रकाशात, सूर्यप्रकाशात जात आहे. मला ऊब आली आहे. धिस थॉट इफ अ वर्डलेस सेन्सेशन मे बी कॉल्ड अ थॉट. आणि हा जो विचार आहे, हा जो शब्दरहित आहे, माझ्या भावना, याला असं विचार म्हटलं. मेड मी हॉप अँड स्किप विथ प्लेजर. मी त्यांनी मला स्किप करायला लावलं व आनंदाने मी ते स्वीकारलं. वी वॉक डाऊन द पाथ टू द वेल हाऊस. आम्ही चांगल्या अशा रस्त्यावरून चाललो. अट्रॅक्टेड बाय फ्रॅग्रन्स ऑफ हनीसकल विथ विच इट वॉज कव्हर्ड. आणि तो जो सुगंध असा होता, फ्रॅग्रन्स ऑफ हनीसकल विथ इट वॉज कव्हर्ड, की जो हनीसकल होतं ते त्याला पूर्ण त्याने झाकलेलं होतं. अशा त्या सुगंधामधून आम्ही जात होतो. समवन वॉज ड्रॉईंग वॉटर अँड माय टीचर प्लेस माय हँड अंडर द स्पाऊट. आणि कोणीतरी पाणी
काढत होतं आणि माझ्या शिक्षकांनी त्याखाली माझा हात धरला. ॲज द कूल स्ट्रीम गश ओव्हर वन हँड शी स्पेल इन टू द अदर वर्ड वॉटर. आणि जेव्हा तो थंड स्पर्श मला झाला तेव्हा माझ्या तोंडातून शब्द आले, पाणी. फर्स्ट स्लोली देन रॅपिडली, पहिल्यांदा हळू आणि नंतर जलद गतीने. आय स्टूड स्टील, माय होल अटेन्शन फिक्स अपॉन द मोशन ऑफ हर फिंगर्स. मी शांत राहिलो आणि माझं जे सर्व लक्ष होतं ते फिक्स अपॉन द मोशन ऑफ द फिंगर, त्या गतीवर ते होतं. सडनली आय फेल्ट अ मिस्टी कॉन्शियसनेस, आणि अचानक आय फेल्ट अ मिस्टी कॉन्शियसनेस, आणि मला कसं अंधुक वाटलं. ॲज अ मिस्टी, ॲज ऑफ समथिंग फॉरगॉटन, मला काहीतरी विसरल्यासारखं वाटलं. अ थ्रिल ऑफ रिटर्निंग थॉट, आणि जे काही रोमांच होतं माझे विचार परत आल्याचं. अँड समहाऊ द मिस्ट्री ऑफ लँग्वेज वॉज रिव्हील्ड टू मी, आणि ते जे रहस्य होतं भाषेचं ते मला कळालं, ते उलगडलं. आय न्यू देन दॅट WATR, वॉटर, मीन्ट द वंडरफुल कूल समथिंग दॅट वॉज फ्लोईंग ओव्हर माय हँड. म्हणजेच पाणी की अशी एक, याचा अर्थ की थंड अशी माझ्या हातावरून ओघळणारी वाहणारी असा एक पदार्थ. दॅट लिव्हिंग वर्ड अवेकन माय सोल, आणि हे जे जग होतं याने माझा जो मन होतं हे जणू काही जागं झालं. गेव इट लाईट, त्याला प्रकाश मिळाला. होप, जॉय, सेट इट फ्री, मग त्याला आनंद मिळाला आणि ते मुक्त राहिलं. देअर वेअर बॅरियर स्टील, आणि तिथं अडथळे होते. इट इज ट्रू, बट बॅरियर्स दॅट कुड इन टाईम बी स्वेप्ट अवे, आणि हे जे अडथळे होते ते खरोखरच आता दूर गेले होते. आय फेल्ट द वेल हाऊस इगर टू लर्न, आणि मला असं वाटू लागलं की मी आता उत्सुक झाले होते ते शिकण्यासाठी. एव्हरीथिंग हॅड अ नेम अँड ईच नेम गेव बर्थ टू अ न्यू थॉट, प्रत्येकाचं काहीतरी नाव असतं आणि नेम गेव बर्थ टू अ न्यू थॉट, आणि ते नावच त्या नव्या विचाराला दिशा देतं. ॲज वी रिटर्न टू द हाऊस, जेव्हा आम्ही घरी परतलो. एव्हरी ऑब्जेक्ट दॅट आय टच सीम टू क्विव्हर विथ लाईफ, मी प्रत्येक वस्तू ज्याला मी स्पर्श करत होते. दॅट वॉज बिकॉज आय सॉ एव्हरीथिंग विथ द स्ट्रेंज, आणि मी त्याला विचित्र समजत होते. न्यू साईट दॅट हॅड कम टू मी, आणि नवीन असं ते मला काहीतरी होतं. ऑन एंटरिंग द डोअर, आणि जेव्हा मी दरवाज्यावर आले. आय रिमेंबर द डॉल आय हॅड ब्रोकन, आणि ती जी बाहुली होती ती मला आठवली. आय फेल्ट माय वे टू द अर्थ अँड पिक अप द पीसेस, मला असं जाणवलं की मी ते काहीतरी फेल्ट माय वे टू द हार्थ अँड पिक अप द पीस, मी त्यातले काही तुकडे उचलले. आय ट्राईड व्हेनली टू पुट टुगेदर, आणि मी उगाचच ते उचलले होते. देन माय आईज फिल्ड विथ टियर्स, फॉर आय रिअलाइज दॅट आय हॅड डन, अँड फॉर द फर्स्ट टाईम आय फेल्ट रिपिनेट अँड सॉरो, आणि पहिल्यांदा मला वाटलं की मला अशी याची जाणीव झाली की ते मी पहिल्यांदा त्याला, मला हे दुःखाने मी भरून गेलेले होते. आय रिमेंबर अ ग्रेट मेनी न्यू वर्ड दॅट डे, आणि ते अनेक शब्द मला त्या दिवशी मी शिकले होते. आय डू नॉट रिमेंबर व्हॉट दे ऑल वेअर, आणि मला ते आठवत नव्हतं की ते कोणते होते. बट आय डू नो दॅट मदर, फादर, सिस्टर, टीचर वेअर अमंग देम. वर्ड्स दॅट वेअर टू मेक द वर्ल्ड ब्लॉझम फॉर मी, लाईक ॲरॉन्स रॉड विथ फ्लावर, आणि हे जे शब्द होते मदर, फादर, सिस्टर, टीचर, हे सर्व आपल्यामधले होते आणि जणू काही ते शब्दांना बहार येत होता. इट वूड हॅव बीन डिफिकल्ट टू फाइंड अ हॅपियर चाइल्ड, आणि मला असं वाटतं की ते आनंदी, इट वूड हॅव बीन डिफिकल्ट टू फाइंड अ हॅपियर चाइल्ड दॅन आय वॉज, It would have been difficult to find a happier child than I was, as I lay in my crib at the close of that eventful day and lived over joy it had brought me.
अँड फॉर द फर्स्ट टाईम लाँग फॉर अ न्यू डे टू कम. आणि मला असं हे कठीण वाटत होतं. इट वुड हॅव बीन डिफिकल्ट टू फाइंड हॅपियर चाइल्ड. मला एखादं आनंदी मूल शोधणं कठीण जात होतं. दॅन आय वॉज ॲज आय ले इन माय क्रीब ॲट द क्लोज ऑफ दॅट इव्हेंटफुल डे. आणि त्या दिवशी मी त्याच्याजवळ गेले अँड लिव्ह ओव्हर द जॉय. आणि मी आनंदाने जगले. इट हॅड ब्रॉट मी, ज्याच्यातून मला आनंद मिळाला. अँड फॉर द फर्स्ट टाईम लाँग फॉर अ न्यू डे टू कम. आणि तेव्हा मी पहिल्यांदा अशी अपेक्षा केली, अ न्यू डे टू कम, आता नवीन दिवस उगवावा, पुढे यावा, अशी मी अपेक्षा ठेवली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हेलन केलर हा जो चॅप्टर आहे त्या मुलीच्या रूपामध्ये, त्या मुलीचं जे कॅरेक्टर आहे हेलन केलर, याच्यातून आपण असं आपल्याला लक्षात आलं की तिला जो आंधळेपणा होता त्यावर तिने कशी मात केली, तिला जे सहकार्य झालं, मार्गदर्शन झालं, त्यानुसार ती प्रत्येक शब्दाचा अर्थ कशी जाणून घेऊ शकली, हे आपल्याला या लेसनमधून आपण शिकलेलो आहोत. तर मला असे वाटते की नक्कीच हा चॅप्टर आपल्याला समजला असेलच. तर आपण या व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.